हॅलो चला सोनारपाडा टीम मैदानामध्ये जायचं आहे. हॅलो तर या ठिकाणी पाहतोय दोन सलामीचे फलंदाज मैदानामध्ये आले आहेत. तर करावे संघ क्षेत्ररक्षण लावा निश्चितच वेळ खूप कमी आमच्याकडे, कारण आज दोन संघ सुपर एट साठी क्वालिफाय होतील, त्यामुळे अद्याप सामने बरेच बाकी आहेत. पुढचा सामना असेल गावदेवी अष्टविनायक सिद्धिविनायक अंजोर विपक्ष वाडेघर आणि शेवटचा सामना असेल कांबालपाडा विपक्ष एस एन फोर्ट डिगोडे. तर कारगरमध्ये या ठिकाणी बाबू घरे त्यांचं आगमन झालंय, आमचा आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचत असेल तर आपण या व्यासपीठावरती. तर सामना सुरू होत आहे, दोन सलामीचे फलंदाज मैदानामध्ये. स्ट्राईकला श्रावण ठाकूर, नॉन स्ट्राईकला पाहतोय समीर पाटील. या दोन फलंदाजांना गोलंदाज पहिलाच फिरकीचा जादूगार या ठिकाणी पाहतोय, फिरकीचा गोलंदाज पाहतोय. पहिलं षटक साई पाटीलला पाहतोय, एक डाव पहिल्या चेंडूवरती एक डाव एकवटले आहे. तर निश्चितच करावे संघ म्हटलं की नवी मुंबईचा संघ या ठिकाणी पाहायला मिळतोय. आमचे चटपटी कॉमेंटेटर आणि महाराष्ट्रातील एकमेव नामवंत लोकप्रिय समालोचक दशरथ दादा पाडील यांच्या गावचा संघ पाहतोय आपण. करावे संघ स्ट्राईकला समीर पाटीलला पाहतोय मैदानामध्ये आज. तर गावदेवी अंजूर आणि वाडेघर यांच्या मध्ये सामना असेल नेक्स्ट मॅच. तर दोन्ही संघ उपस्थित झाले असेल तर आमच्या समालोचन कक्षाशी संपर्क करा. आपण एकीकडे असेल अजय डाकीचा संघ, विश्वास मात्रेचा संघ, तर दुसरीकडे सिद्धू पाटील संघ ड्राईव्ह करायचा होता चेंडू जागेवरून. निश्चितच या ठिकाणी पाहतोय डाट चेंडूची सांगता पाहायला मिळतोय ती मात्र या गोलंदाजाच्या वतीने. साई पाटील पहिलं षडक करावे संघाच्या वतीने, मात्र आज फार लांब लांबचे संघ या ठिकाणी पाहायला मिळतात. राऊंड विकेट गोलंदाजी करत असताना बिरकावून देतो चेंडू, कोणती चूक नाहीये आणि फलंदाज बाद होतोय. फर्स्ट विकेट डाऊन इन सोनारपाडा टीम.
चा चेंडू होता, ड्राइव करतोय चेंडूला सीमा पलीकडे, पुन्हा एकदा चांगला चेंडू होता, ड्राइव करण्याचा प्रयत्न या ठिकाणी खराब, त्याचा पायदा उचलला जातो, एक ही धाव नव्हती त्या ठिकाणी, एक धाव मिळतोय ती मात्र संघाला, एक चौकाराला एक विकेट संपादन करतोय, तर नीचे त्या ठिकाणी शेवटचा चेंडू असेल षटकामध्ये साई पाटीलच्या, ज्याने पहिलं षटक पॉवर सर्कलचा हाताला दसणा पाहायला मिळतोय आपल्याला। राउंड विकेट गोलंदाजी करत असताना क्षेत्ररक्षक पाहू शकता तडीय सर्कलच्या आत मध्ये नऊ क्षेत्ररक्षक, चांगला चेंडू भिरकावून देतो चेंडूला,
पाटील उर्फ तात्यांचं आगमन होत आहे. सर्ष स्वागत. चांगला चेंडू होता, पुण्याकडे ड्राइव्ह करण्याचा प्रयत्न. गोलंदाज पुढे सरकतो. श्रावण पाटील बाद होतोय. दुसरा गडी बाद. या ठिकाणी डॉट चंडूची सांगता पाहायला मिळतोय. निश्चितच आज प्रमुख त्यांचे दोन फलंदाज पाहायला मिळत नाहीये. ते आज सोनारपाडा टीमच्या वतीने चांगला चेंडू होता. बॅक टू बॉलर खेळण्याचा प्रयत्न डायरेक्ट द्यायचा होता, मात्र कवचला कोणी नव्हतं. तर निश्चितच आज बरेचसे खेळाडू दिसत नाही या सोनारपाडा टीमच्या वतीने. पाहतोय दत्ताचं सुद्धा आज आगमन होईल. निश्चितच हा चेंडू वीरेंद्र सेहवाग स्टाईलने डिपिश कवर पॉइंटला आणि मनगडी दाटीचा क्रिकेटपटूंची खान आहे. तर संतोष कुठे असेल तर समालोचन कक्षाची संपर्क. तर या ठिकाणी बघा दोन चेंडू दादा बाल्यात. मी सांगितलं होतं की फार मोठा फलंदाज आहे, मात्र तेवढी चांगली फलंदाजी. पहिला चौकार दाखवला होता डिपिश पॉइंटला. दुसरा षटकार या ठिकाणी पहिला षटकार पाहतोय. डीप मिड विकेटच्या वरून लॉंगेस्ट षटकार पाहायला मिळतोय अमर ठाकूरच्या बॅट मधून. पुन्हा एकदा हा चेंडू ओव्हर पिचवता बिरकावून देण्याचा प्रयत्न. विकेट
कशात उरतो पक्ष्यांचा थवा अख्ख्या महाराष्ट्रात फक्त नंदाबाईची हवा तर ताबतो फलंदाजी करत असलेला फलंदाज अमर ठाकूर बाद झालाय. वन डाऊनचा फलंदाज श्रीधरला पाहतोय. नेक्स्ट फलंदाज येतोय मैदानावरती गोलंदाज ऋतिक बोईरला पाहतोय. शेवटचं षटक मार्गस असेल. या ठिकाणी तीन षटकांचा खेळ संपलाय. पहिल्या षटकात 12 धावा, दुसऱ्या षटकात 10 धावा आल्या, तिसऱ्या षटकात पुन्हा एकदा 12 धावा पाहायला मिळाल्यात आणि आता मात्र धावसंख्या 34 धावा दापलकावरती. तर शेवटचं षटक असेल स्लॉगरचं षटक या ठिकाणी पाहायला मिळेल ते मात्र ऋतिकचं. श्रीधर आणि आले आले तरी सुद्धा खेळाडू याचे कमी असले किंवा चांगले खेळाडू आहेत निश्चितच आज बरेचसे खेळाडू दिसत नाही तरी सुद्धा चांगली फलंदाजी केली आहे संघाने. कारण सुरुवातीला सुद्धा खूप जीवनदाने मिळाली, त्या जीवनदानाचा फायदा उचलला गेलाय. त्याच्यानंतर अमर आले, त्यांनी चांगली फलंदाजी केली आहे. ताबडतोब आता मात्र श्रीधर येतोय, पहिल्या चेंडूला फिरकावून देतोय 6 धावांसाठी. या 6 धावा मिळाल्यात, धावसंख्येला आकार दिला जातोय. 40 धावा धापलकावरती लावल्या गेल्या. शेवटचं षटक आहे, जास्तीत जास्त धावा कुटण्याचा प्रयत्न असेल तो मात्र सोनारपाडा टीमचा. कारण आज समीर सुद्धा नाहीये, समीर आहे निश्चितच, दत्ता ठाकूर नाहीये, योगेश पाटील नाहीये, त्याचबरोबर अमोल. तर दत्ताचं आगमन झालंय निश्चितच थोडस लेट आला आणि या ठिकाणी चेंडूची पाहणी केली जाईल कारण चेंडू बाहेर भिरकावून दिला होता. आणि अशा वेळेला मात्र निश्चितच चांगली फलंदाजी तर मात्र भक्कम बाजू या संघाची पाहायला मिळतोय आपल्याला. कारण चेंडू गेलाय थोडासा ओलसर झालाय चेंडू, त्यामुळे निश्चितच चेंडूची पाहणी केली जाईल आणि पुन्हा एकदा तोच चेंडू वापरण्यात येईल. शंका नसेल तर वापरू शकता, नाहीतर नवीन चेंडू देण्यात येतोय. जेव्हा जेव्हा चेंडू हरवेल तेव्हा मात्र नवीन चेंडू देण्यात येईल, हा स्पर्धेचा नियम आहे. तर धावसंख्या झाली आहे धावपळकावरती 40. तर चांगली धावसंख्या पाहतोय, अद्याप 5 चेंडूंचा खेळ पर्याप्त असेल. पुन्हा एकदा चेंडूला भिरकावून द्यायचा होता, थोडासा शॉर्ट पिच चेंडू फेकला होता, उक करण्याचा प्रयत्न, डॉट चेंडू फेकला गेला. एकीकडे षटकार आलाय, दुसरा चेंडू लगेच डॉट फेकतोय, वापसी केली जातोय. पुन्हा एकदा चेंडूला भिरका विघ्न हरता हे बप्पा विघ्न हरता सहस्र भक्त जन का तू एक करता धन आले का? आले कॉल करतो.
तर अतिशय चांगला चेंडू होता, दोन्ही फलंदाज एकाच चेंडला आणि फलंदाज बाद होतोय बिग विकेट। या ठिकाणी ज्या फलंदाजाने दोन षटकार दाखवले होते मात्र नाहीये, या ठिकाणी फलंदाज बाद होतोय सिद्धेश पाटील, ज्याने सुरुवात खूप चांगली केली होती तो फलंदाज बाद होतोय सिद्धेश। हॅलो, तर फलंदाज बाद झाले, नवीन फलंदाज मैदानामध्ये येतोय जयेशला पाहतोय नाव सायकिनला। चांगला चेंडू होता, ड्राईव्ह करायचा होता, शॉर्ट लेगला ड्राईव्ह करतोय, एक धाव कंप्लीट करतोय दुसरे धावेचा प्रयत्न, मात्र नाव सायकिनला फलंदाज जाईल तोपर्यंत आणखीन एक धक्का धावचीच्या स्वरूपामध्ये आहे, फलंदाज बाद होतोय। धावसंख्या धावपळकावरती झाली आहे 47 धावा। तर नवीन फलंदाज मैदानामध्ये येतोय, दोन षटकार लागल्यानंतर मात्र चांगली गोलंदाजी पाहतोय आपण। गोलंदाज ऋतिक भोईरचं शेवटचं षटक मार्गस्थ असताना हा चेंडू ड्राईव्ह करतोय, चेंडू मात्र डीप फाईन लेगला क्षेत्रक्षक त्याच्या पाठीमागे, मात्र थांबणार नाही या चेंडू, सीमा पलीकडे जातोय आणि या चार धावा मिळतात शेवटच्या चेंडूवरती आणि एक समाधानकारक धावसंख्या पाहतोय। धावपळकावरती 50 कम्प्लीट करतोय, 51 धावा कुठल्यात आणि 52 धावांचं लक्ष असेल ते मात्र करावे संघासमोर। नका कारण बरेच सामने बाकी आहेत, अद्यापि पेंडिंग आहेत सामने, आज फार दूरवरचे संघ होते त्यामुळे निश्चितच उशीर झालाय। खेळाचं पहिलं सत्र या ठिकाणी संपलंय, सोनारपाडा टीमने प्रथम फलंदाजी केली, 51 धाबा धापडकावरती लावल्यात, 52 धाबांचं लक्ष असेल येणाऱ्या चार षटकामध्ये, 13.4 सरासरीने धावगती टेबावी लागेल ती मात्र या करावे टीमला। तर वाडेकर संघाचा कॅप्टन यायचा आहे, पण टॉस साठी आंजर संघाचा कॅप्टन आला या ठिकाणी, वाडेकर संघ कपिल किंवा सिद्धू असेल लगेच।
सलामीची जोडी मैदानामध्ये येत असताना पाहतोय करावे संघाची. जयेश तांडेल आणि आदेश तांडेल ही सलामीची जोडी. तर स्ट्राईकला पाहतोय आपण या ठिकाणी जयेश गोलंदाज अमर ठाकूर. पहिला चेंडू होता अतिशय वेगवान, चेंडू फेकलाय, स्विंग केलाय चेंडूला आउटसाइड ऑफ स्टंपला फेकत असताना आणि डॉट चेंडूची सांगता पाहायला मिळतोय. पहिला चेंडू डॉट फेकतोय. अमर पुन्हा एकदा ड्राइव्ह करतोय चेंडूला. हॅलो, तर चार धावा मिळतात संघाला. चारने अकाउंट ओपन येते. राऊंड विकेट पुन्हा एकदा चेंडूला बिरकावून द्यायचा होता मात्र बॅट चपाट्या देत नाही. चेंडू डॉट चेंडूची सांगता. पहिला आणि तिसरा चेंडू डॉट फेकला जातोय. अतिशय चांगली गोलंदाजी पाहायला मिळतोय. 52 धावांचा लक्ष्याचा पाठलाग करायचा तो करावे टीमला. लोअर पट्ट्याचा चेंडू ड्राइव्ह करतोय चेंडूला शॉर्ट लेगला आणि एकच जा मिळेला. अतिशय चांगले क्षेत्ररक्षण पाहायला मिळतोय. तेवढी चांगली गोलंदाजी पहिला षटक मार्गस्थ असताना एवलेस मात्र या संघाची. धावसंख्या धावपळकावरती 5 धावा लागल्यात. एक चौकार आलाय. 2 चेंडू डॉट फेकले गेल्यात. 52 धावांचा लक्ष्याचा पाठलाग करायचा आहे. बिरकावून देतो चेंडूला डीप एक्सा कव्हरला. क्षेत्ररक्षक आहे त्या ठिकाणी. कोणती चूक नाही. या फलंदाज बाद होतोय. पहिला आदरा लागतोय तो मात्र करावे टीमला. फलंदाज पाहतोय मैदानामध्ये. अतिशय नावाजलेला फलंदाज पाहतोय ज्याच्या नावाने निश्चितच संघाचा परिचय तो मोनिश टांडेल. लास्ट स्ट्राइक अँड लास्ट स्ट्राइकला पाहतोय फलंदाज जय ज्याने एक चौकार दाखवलाय. शेवटचा चेंडू असेल या ठिकाणी अमर ठाकूरचा. चांगला चेंडू फ्लिक करण्याचा प्रयत्न होता. शॉर्ट लेगला खेळून काढतोय आणि एकच धाव सिंगल येतोय. अतिशय चांगली गोलंदाजी. लेग बायचा इशारा पंच फिरोज खान सरांचा येतोय. एक धाव मिळतोय ती संघाला. षडक मात्र समाप्त होतोय. पहिला पॉवर सर्कलचा षडक संपलाय आणि 52 धावांचा लक्ष्याचा पाठलाग करत असताना मात्र धावसंख्या धावपळकावरती करावे संघाची एक गडी बाद फक्त 6 धावा. सुनील पाटील आमचे संपर्क करा. सुनील किंवा आवटे असतील संपर्क करा आमच्याशी. सुनील या
तर गोलंदाज सिद्धेश पाटीलचा वापर केलाय दुसऱ्या षटकामध्ये पाहतोय. समीकरण थोडस मागडं आहे. 52 धावांचा लक्ष्याचा पाठलाग करायचा होता. धाबा आल्यात फक्त 6 धाबा. पहिल्या षटकामध्ये फक्त डिफेन्स क्रिकेट स्वतःचा बचाव करत असताना मात्र फलंदाज खेळले. आता मात्र अटॅकिंग क्रिकेट खेळावं लागेल ते मात्र या करावे संघाला जो 52 धावांचा लक्ष्याचा पाठलाग करायचा आहे. या दुसऱ्या सत्रामध्ये धावसंख्येचा पाठलाग करत असताना हा करावे संघ फुलांचा चेंडू होता. ड्राइव्ह करायचं होतं बॅट वरती व्यवस्थित नाहीये. आणि या ठिकाणी पाहतोय आपण एक धाव मिळतो ती संघाला. तर रिचित या ठिकाणी वाडेकर संघ आलाय. निलेश कापसे आणि सिद्धू जरा संपर्क करा प्लीज. तर एक धाव मिळाली आहे स्ट्राईकला मात्र मोनिश स्ट्राईकला मोनिश टांडेला पाहतोय. दुसरे षटक मार्गस्थ असताना सिद्धेश पाटीलचा मोनिश मात्र आल्यास मोठा फडका खेळतोय. चेंडू मात्र सीमा पलीकडे बिरकावून देतोय. ओरपिचचा चेंडू होता डीप मिड विकेटच्या वरून. हँड अँड सम पहिला षटकार. ठिकाणी षटकार पाहायला मिळतं. अतिशय चांगली फलंदाजी होत असताना दोन षटकार टोकले गेल्यात. एक षटकार टोकतोय तो मोनिश आणि दुसरा जयेश टांडेल. गरज होती या षटकामध्ये धाबांची. धाबांचा वेग मात्र वाढवण्याची आणि अशा वेळेला मात्र या धाबा आल्यात. धावसंख्या धावपळकावरती पाहायला मिळतोय ती 20 धाबा. दुसरे षटक मार्गस्थ असताना 20 धाबा पाहायला मिळतोय. तर 20 धावा धापलकावरती लागल्यात. अद्याप चिदच पारमाडी धावसंख्या गाठायची आहे. चांगली फलंदाजी करावी लागेल स्ट्राईकला. जयेश हा चेंडू आउटसाइड ऑफ स्टंपला फेकला जातोय. पंच मात्र वाईडचा इशारा करतात आणि एक धाव अवंतर रूपाने मिळतोय ती मात्र संघाला. एक धाव निश्चित मिळेल अवंतर रूपाने. चेंडूला बिरकावून देण्याचा प्रयत्न. हेलिकॉप्टर फडका. चेंडू मात्र उंच अभेत होता. लॉंग अपला मात्र झेल टिपतोय त्या ठिकाणी आणि फलंदाज बाद होतोय. दुसरा विकेट गमावतोय. सलामीची जोडी मात्र बाद झाली आहे. पहिल्यांदा आदेश बाद झाला त्याच्यानंतर मात्र जयेश बाद होतोय.
धावसंख्या धावफलकावरती फक्त 21 धावा। आपण मोनिशला अद्याप एका षटकाराच्या मदतीने खेळतोय तो मात्र मोनिश। दुसरे षटक मार्गस्थ असताना चेंडू मात्र ऑफ ड्राय करतोय, चेंडूला बॅकफुट पॉइंट मधून पुढे ढकलला जातोय, एक धाव कंप्लीट करतोय आणि एकच धाव मिळेल आणि षटक मात्र समाप्त होतोय। दुसरा दोन षटक मैदानावरती गेलो तर दोन षटक संपल्यात, पहिल्या षटकामध्ये 6 धावा आणि या षटकामध्ये 16 धावा आल्या, टोटल झाली आहे 22 धावा धावफलकावरती। तर निश्चित या ठिकाणी गरज होती ती 52 धावांची, 22 धावा झाल्यात, उर्वरित समीकरण येणारे 12 चेंडू आणि 30 धावांची गरज, 12 चेंडू 30 धावा कराव्या लागतील त्या मात्र या करावे टीमला। तर दोन षटकामध्ये फार कमी धावा पाहतोय, फक्त 22 धावा आहे धावफलकावरती, उर्वरित समीकरण असेल 12 चेंडू 30 धावांची गरज। आता मात्र सामना थोडासा कठीण होतोय तो मात्र या संघासाठी, तो मात्र या करावे संघासाठी। मात्र मोनिश स्ट्राईकला पाहतोय गोलंदाज श्रीधर मात्र तिसरे षटक सामन्याचं प्रतिबिंब असेल, मात्र तिसऱ्या षटकात कमबॅक करावी लागेल। पहिला चेंडू बिरकावून देण्याचा प्रयत्न, चेंडू मात्र सिलिमिड ऑफला राहतोय, एकच धाव मिळतोय। याच दरम्यान पंच लेग बायचा इशारा करतात, एक धाव मिळतोय ती या संघाला। तर सिद्धू तर बघा एकच जाब मिळाले, उर्वरित समीकरण पाहतो 29 जाबांची गरज असेल, 11 चेंडू 29 जाबा। गोलंदाज धनेश येतोय चौथ्या क्रमांकावरती, डावकुरी आताचा फलंदाज, मात्र चांगली फलंदाजी घडीघडी करावी लागेल। पहिला चेंडू होता बिरकावून देतोय, कमी ताकद थोडीशी आणि चेंडू मात्र लॉंग ऑफला झेल टिपला जातोय, फलंदाज होतोय बाद, तिसरा गडी गमावतोय तो मात्र करावे संघ। Come on, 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 come on
हा चेंडू बऱ्याच वेळ लाभेत होता, मात्र छेल त्या ठिकाणी ड्रॉप होतोय. निश्चितच चांगले प्रयत्न होता, अपड करण्याचा प्रयत्न होता. आणि आता मात्र एक धाव म्हणतोय ती या संघाला. तर निश्चितच मनीषचा छेल सुटला गेलाय. हा चेंडू ड्राईव्ह करायचा होता, जास्त थोडासा बाउन्स दिलाय चेंडूला आणि एका डार्क चेंडूची सांगता कडीगड निश्चितच पाहायला मिळतोय. ती मात्र या वेळेस आपल्याला डार्क चेंडू फेकला गेलाय. राऊंडी विकेट गोलंदाजी करत असताना श्रीधर मात्र मोठा फडका, मिस टाइम शॉट आहे. झेलचा अंदाज घेतोय का, मात्र तू तू मैमय झालाय आणि अखेरकार श्रीधरने झेल टिपलाय. आणखीन एक गडी बाद होतोय आणि आता मात्र थोडस संघ अडचणीत सापडतोय तो करावे टीम. थँक्यू जगदीश. हा चेंडू पाहू शकाल, 7 धावांसाठी षटकार. जिंकण्यासाठी कारावे संघाला 6 चेंडू 22 धावा मात्र होतील का, या मैदानावरती इतिहास रचेल का कारावे संघ की अमर ठाकूरचा संघ मात्र सोनारपाडा संघ या सामन्यामध्ये विजय होईल का. शेवटचे षटक घेऊन उतरतोय गोलंदाज रितेश पाटील, या गोलंदाजचा वापर करतोय. पहिला चेंडू फेकण्यासाठी सज्ज आहे रितेश. शाटंपुल चेंडाबे मध्ये क्षेत्ररक्षक तिथे जातोय चेंडू वरती. अप्रतिम जेल डीप बॅकवर्ड स्क्वेअर क्षेत्रामध्ये जेल टिपलं जातोय आणि आता मात्र इथन कडदळ प्रवास सुरू होईल कारावे संघाचा. अजिंक्य टांडेल हा फलंदाज मैदानाच्या आतमध्ये जातोय. बघा 5 चेंडू बनवायचे आहेत 22, 5 चेंडू बनवायचे 22 धाबा कुठायचे आहेत, 4 षटकार आणि 2 धाबा असं असेल. रितेश हा चेंडू डॉट खेळलाय, डॉट चेंडू खेळलाय आणि आता मात्र इथनं सामना जिंकता येईल. बघा 4 चेंडू 22 धावांची गरज आहे, जबल जबल 4 3 षटकार 1 चौकार कुटावा लागेल तरच सामना जिंकू शकतोय. इथं मात्र मोठे फटके दाखवायला लागतील तरच सामना विजय होऊ शकतोय. एक फलंदाजाला बाद केला आणि त्याच्यानंतर डॉट चेंडू, 4 चेंडू 4 मोठे फटके.
हा चेंडू अनसाइड ला भिडकावून दिलाय. मॅच मध्ये पुन्हा एकदा ट्विस्ट आणि चेंडू सीमारेषेच्या बाहेर ब्रँडेड षटकार. पुन्हा एकदा कॅ छेल मात्र होईल का आणि या दोन धाबा धापलकावरती एकवटल्या जातात. दोन धाबेच्या मदतीनुसार धापलकावरती धावसंख्या वाढते आणि आता मात्र समीकरण असेल सामना जिंकण्यासाठी. बघा मात्र सामना जिंकण्यासाठी दोन चेंडू आणि 14 धावांची गरज. इथं मात्र सामना जिंकता येईल का? एखादा चमत्कार सामना जिंकून देऊ शकतोय. दरम्यान वाईट चेंडू फेकलाय. बघा हा वाईट चेंडू फेकलाय म्हणजे इच्छित म्हणजे खराब गोलंदाजी, कारण दोन चेंडू 14 धावांची गरज असताना हा वाईट चेंडू फेकलाय. आता मात्र बघा कंपल्सरी चेसिंग असेल, या स्पर्धेचा नियम आहे. 13 धाबा बनवाव्यात लागतील. सरळ बॅटने केलेला आहे. स्क्रीन समोर क्षेत्रक्षक येतोय लॉंगॉनचा, तोपर्यंत चेंडूला उचलेल. आता मात्र एक चेंडू आणि समीकरण 12 धावांची गरज. बघा सोनारपाडा संघाने प्रथम फलंदाजी करताना एक फायटिंग टोटल उभारली आणि त्याचा पाठला करताना काराबे संघाला मात्र फार मेहनत करावी लागली आणि त्या मेहनतीला थोडासा अपयश लाभलाय. शेवटचा चेंडू षटकार आणि 6 धावांनी हा सामना जिंकलाय.